नमस्कार, माझीच किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। रोजच्या जेवणामधून आपल्या शरीराला आवश्यक असणारे प्रोटीन, फायबर्स, कॅल्शियम, मॅग्नेशियम तसंच विटॅमिन ही मिळत नाहीत। याचीच कमतरता भरून काढण्यासाठी आज आपण होममेड प्रोटीन पावडर बनवणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे आपण होममेड प्रोटीन पावडर बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे। त्यामध्ये 1 कप बदाम, अर्धा कप काजू, अर्धा कप शेंगदाणे, अर्धा कप अक्रोड आहेत आणि अर्धा कप इथं सोयाबीन आहेत आणि अर्धा कप ओट्स आहेत। त्याच आता ह्यांची आपण ग्रॅममध्ये किती प्रोटीन भेटतं हे बघणार आहोत। 100 ग्रॅम बदाममध्ये आपल्याला 21 ग्रॅम प्रोटीन भेटतं। तसंच काजूमध्ये आपल्याला 100 ग्रॅम घेतले तर त्यामध्ये 25 ग्रॅम प्रोटीन भेटतं। शेंगदाण्यामध्ये सुद्धा 100 ग्रॅम शेंगदाण्यामध्ये आपल्याला 25 ग्रॅम प्रोटीन भेटतं। तसंच ओट्समध्ये सुद्धा जास्त प्रमाणात फायबर असतं आणि 13 ग्रॅम आपल्याला प्रोटीन भेटतं त्यामधून। अक्रोडमध्ये 16 ग्रॅम आपल्याला प्रोटीन भेटतं। तसंच सोयाबीनमध्ये सर्वात जास्त म्हणजे 100 ग्रॅममध्ये 40 ग्रॅम प्रोटीनची मात्रा असते। इथे आपण 2 चमचे खरबूज बी घेतलेले आहेत, 2 चमचे पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्यातले बी आणि 2 चमचे आपण इथं सनफ्लावर म्हणजे सूर्यफुलाच्या बिया आहेत ह्या आणि चिया सीड्स। 100 ग्रॅम खरबूज बियामधून आपल्याला 28 ग्रॅम प्रोटीन भेटतं। तसंच इथं पंपकिन सीड आहेत हे भोपळा बी, पंपकिन सीडमधून आपल्याला 24 ग्रॅम प्रोटीन भेटतं। सूर्यफुलाच्या बियापासून आपल्याला केस वाढण्यासाठी तसंच यामध्ये जास्त प्रमाणात ई असतं, त्यामुळे हे केस वाढीसाठी खूप चांगलं आहे हे। आणि इथं चिया सीड आहेत हे इथं सुपर फूड आहे। यामध्ये सर्वात जास्त प्रमाणात फायबर असतं, ओमेगा 3 तसंच विटॅमिन, प्रोटीन हे सर्वांची मात्रा यामध्ये जास्त असते। हे आपण 2 चमचे घेतलेलं आहे। आता हे सर्व आपण असं भाजून घेणार आहोत। सर्वात अगोदर आपण बदाम आणि काजू भाजून घेणार आहोत। गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवून हे असं ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला। इथे हे व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत। आता आपण सोयाबीन भाजून घेऊ। याचा वेट लॉससाठीही उपयोग होतो। इथे सोयाबीनला आपल्याला 2 मिनिट झाले आहेत, हे आता काढून घ्यायचं आहे। आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ। इथे शेंगदाणे ही रोस्ट झालेले आहेत आपले, हे आता आपण काढून घेणार आहोत। जास्त डार्क कलर नाही करायचा याचा आपल्याला। आता आपण ओट्स भाजून घेऊ। ओट्सला आपल्याला 40 सेकंद ते 50 सेकंदात हे भाजून होतात, हे आपण काढून घेऊ। आता आपण खरबुजाच्या बिया भाजून घेऊ। इथे हे भाजलं गेलं आहे, एखादा मिनिट लागतो ह्याला, हे काढून घेऊ। अक्रोड भाजून घ्यायचं आहे। इथे 1 मिनिट झालेला आहे। आता हे अक्रोड हे आपण काढून घेऊ। आता आपण भोपळ्याच्या बिया, पंपकिन सीड्स जे आहेत ते भाजून घेणार आहोत। हे भाजलं आहे, आपण काढून घेऊ। आता आपण सूर्यफुलाच्या बिया आहेत त्या भाजून घेणार आहोत। यात हेही भाजलं गेलेलं आहे, आपल्याला 40 ते 50 सेकंद लागतात हे भाजण्यासाठी। आता हे आपण काढून घेऊ। आता आपण चिया सीड्स जे आहेत ते भाजून घेणार आहोत। आपण इथं गॅस बंद करून हे भाजून घेणार आहोत। हे सुद्धा आपल्याला 40 ते 50 सेकंद भाजून घ्यायचं आहे। हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे। शेंगदाण्यावरचं इथलं मी कवर असतो तो काढून घेतलेला आहे। हे पूर्णपणे थंड झालेलं आहे। आता आपण ह्याला मिक्सरवरती बारीक करून घेणार आहोत। सर्वात अगोदर आपण सोयाबीन आहे बारीक करून घेणार आहोत। हे कठीण असतं, त्यामुळे एकदा फिरवून घ्यायचं आहे आपल्याला अगोदर। इथे आपण सोयाबीन बारीक करून घेतलेलं आहे, जास्त पण नाही केलेलं आणखीन। यामध्येच आपल्याला आता शेंगदाणेही घालून घ्यायचे आहेत आणि मिक्सरवरती हे फिरवताना आपल्याला प्लस मायनस असं फिरवून घ्यायचं आहे। कंटिन्यू असं फिरवत राहायचं नाही, नाहीतर यातील तेल जे आहे ते निघलं जाईल। इथे आपण बारीक असं वाटून घेतलेलं आहे।
आता आपण काजू आणि बदाम जे आहेत ते वाटून घेणार आहोत. अक्रोडही यामध्ये घालत आहे मी. इथे आपण काजू आणि बदाम जे आहेत आणि अक्रोड हे बारीक केलेले आहेत हे काढून घेऊ. यामध्ये आता चिया सीड्स घातलेले आहेत आणि यामध्येच आपल्याला ह्या ज्या सर्व पंपकिन सीड्स जे आहेत तसंच सूर्यफुलाच्या बिया हे सर्व घालून घ्यायचं आहे. ओट्स पण ह्यामध्येच घालणार आहोत आपण. इथे आपण याची बारीक अशी पावडर करून घेतली आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य चाळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक चाळणी घेऊन खाली पातेले ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये हे घालून चाळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर चाळायचं नसेल तर काहीच हरकत नाही, ती तशी पावडर तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर आहे ती ॲड करून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित मिक्स झाले आहे. ही आता आपण एअरटाईट कंटेनरमध्ये भरून 1 ते 1.5 महिना ठेवू शकतो. इथे आपली प्रोटीन पावडर ही तयार झालेली आहे. याचा वापर आपण कसा करायचा दुधामध्ये हे दाखवते. इथे 2 ग्लास मी दूध घेतलेलं आहे, ते गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून ही पावडर घालून घ्यायची आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. ग्लासमध्ये काढून घ्यायचं. हे असंही खूप छान लागतं. जर लहान मुलं पित नसतील तर यामध्ये तुम्ही चॉकलेट पावडरही ॲड करू शकता. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.